नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, ज्याही विद्यार्थ्यांनी नीट 2023 ची परीक्षा दिलेली आहे त्या विद्यार्थ्यांना आता OMR शीट अवेलेबल झालेल्या आहेत। विद्यार्थ्याच्या ऑफिशियल ईमेल ID वर ह्या OMR शीट फॉरवर्ड करण्यात आलेल्या आहेत। जी ईमेल ID तुम्ही रजिस्ट्रेशन करतेवेळेस टाकलेली आहे त्या ईमेल ID वर ही OMR शीट फॉरवर्ड करण्यात आलेली आहे। जर तुम्हाला अद्यापही OMR शीट मिळालेली नसेल तर तुम्ही तुमचा ईमेल बॉक्स चेक करून पाहू शकता, त्या ठिकाणी तुम्हाला OMR शीट मिळेल। ज्या विद्यार्थ्यांना अद्यापही OMR शीट मिळालेली नाही त्या विद्यार्थ्यांना येणाऱ्या 1 ते 2 दिवसांमध्ये OMR शीट मिळेल, त्या विद्यार्थ्यांनी काळजी करण्याची गरज नाही। हे तर झालं OMR शीटबद्दल। त्यानंतर जर आपण नीट रिझल्टचा विचार केला तर OMR शीट रिलीज झाल्यानंतर 1 ते 2 दिवसांमध्ये NTA ची ऑफिशियल आन्सर की रिलीज होत असते। त्यानंतर तुम्ही परत एक वेळेस तुमची आन्सर की चेक करून पाहू शकता व रिझल्टचा जर आपण विचार केला तर रिझल्ट मोस्ट प्रोबॅबली 15 जूनपर्यंत लागण्याची शक्यता आहे। लवकरच आता नीट 2023 चे रिझल्ट डिक्लेअर होतील। पुढील प्रवेश प्रक्रिया कशा प्रकारे आहे या संदर्भाने आपल्या चॅनलवर व्हिडिओज अपलोड केलेले आहेत। नीट 2023 मध्ये मेडिकल प्रवेशासाठी विद्यार्थ्यांना कॅटेगरीनुसार कोणती डॉक्युमेंट आवश्यक आहेत त्या संदर्भाने देखील आपण चर्चा केलेली आहे। जर तुम्ही ते सर्व व्हिडिओज पाहिलेले नसतील तर तुम्ही पाहून घेऊ शकता। त्यासोबतच या संदर्भाने व येणाऱ्या प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता। या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी थांबूया। धन्यवाद।